अनंत टी दे रिफ्रेश हमी. नमस्कार. आता सर्वांना आता माहितीच आहे की आपल्या महाराष्ट्राचे विधानसभेचे इलेक्शन्स जाहीर झालेले आहेत आणि शेड्यूल आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मी तर सांगायची अपेक्षा वाटते नसावी तरी सांगतो. आपल्याकडे 22 तारखेला नामांकन सुरू होईल. त्या दिवशीच आपल्याकडे नोटीस पण निघेल इलेक्शनची. 22 ते 29 नामांकन फॉर्म भरायचे आहेत. 30 तारखेला स्क्रुटिनी आहे, 4ला विड्रॉवल आहे आणि 20 तारखेला ॲक्च्युअल वोटिंग आहे, 23ला काउंटिंग आहे. ठीक आहे. आपल्याकडे साधारण 6,72,000 इतके वोटर्स आहेत. टू बी स्पेसिफिक 6,72,053 इतके आपले वोटर्स आपल्याकडे आहेत आणि आपल्याकडे 18 ते 19 एजमधले 10,471 वोटर्स आहेत जे आपले यंग आपण ब्लड ॲड करतोय ते. नंतर आपल्याकडे PWD वोटर्स जे आहेत जे म्हणजे व्यंग असलेले किंवा दिव्यांग म्हणतो आपण, ते संख्या आपल्याला आहे 7,974 आणि 85+ ज्यांना आपण सुविधा देतो आहे पोस्टल ती संख्या आहे 11,364 अशी इतकी आपल्याकडे PWD वोटर्स आहेत आणि 85+चे वोटर्स आहेत आपल्याकडे. आपले पोलिंग स्टेशन जे आहेत आपल्याकडे ते 921 पोलिंग स्टेशन्स आपल्याकडे आहेत आणि आपल्याला सगळ्यामध्ये आपल्याकडे 3 मतदारसंघ आहेत आपल्याकडे, कणकवली, कुडाळ आणि सावंतवाडी. कणकवली, कुडाळ, सावंतवाडीमध्ये आपल्याकडे जे मतदारसंघ मतदान केंद्र जे आहे संख्या आहे 332 कणकवलीमध्ये आहेत, 279 आहेत कुडाळमध्ये आणि 310 आहेत सावंतवाडीमध्ये. साधारण ऑन ॲन ॲव्हरेज आपल्याकडे 900 ते 750 ते 900 या रेंजमध्ये आपल्याकडे वोटर्स आहेत. काही ठिकाणी जास्ती आहे, काही ठिकाणी कमी आहेत, पण ॲव्हरेज साधारण 720च्या दरम्यान आपल्याकडे वोटर्स आहेत. अशी अपेक्षा आहे आपल्याला की जे आपल्या पब्लिक सगळ्यांनी आपल्याला म्हणजे विनंती राहील की मागच्या लोकसभेला आपल्याकडे 66% वोटिंग झालं होतं, 66%. तो आकडा वाढावा आणि मॅक्झिमम लोक मतदारांनी बाहेर यावं, मतदान करावं अशी अपेक्षा आहे. यावर आपण सगळ्यांनी वाटते आव्हान माझ्या वतीने करावं की सगळ्यांनी या काय म्हणतो आपण निवडणूक उत्सवामध्ये सहभागी व्हावं आणि हा उत्सव चांगल्या पद्धतीने आपण साजरा करूया अशी अपेक्षा आहे. असं जर काम सुरू झाली आहे त्यामुळे आता आमची जी टीम्स आहेत त्या फॉर्म झाल्यात, आमच्याकडे आमचं काम सुरू झालं आहे. परंतु आम्हाला काही मर्यादा आहे किंवा आमच्याकडे काही लिमिटेशन्स आहेत. आमच्या स्टाफची संख्या असं बघितलं तर सगळीकडे पोहोचू शकणार नाही. त्यामुळं पत्रकार म्हणून आपली मदत आम्हाला व्हावी अशी अपेक्षा आहे. फक्त याच्यामध्ये एक म्हणजे सगळ्यांना विनंती आहे, छोट्या गोष्टीसाठी आपला म्हणजे काय होतं की म्हणजे यंत्रणा इतकी कॉम्पॅक्ट ह्याच्यात आपल्याला टाईममध्ये काम करायचं आहे तर मग बोगस किंवा चुकीचा असं काही मेसेज आपल्याकडे पर्यंत येणार नाही अशी खबरदारी आपण घ्यावी. कारण आपण सुद्धा कुणाकडून आले ते मेसेज आम्हाला फॉरवर्ड करणार असतात कदाचित. प्रत्येक बघितलं गोष्ट वेगळीच आहे, चांगली गोष्ट आहे, परंतु ते करता फक्त खात्री करावी हे आलेली जी आपल्याला ती बातमी खरी आहे का आणि मग आम्हाला थोडंसं हे केलं तर बरं होईल. कारण आमची पण यंत्रणा त्या कामामध्ये काम करायला तर मग आपण आमची तुम्ही सांगितलं माणूस सुद्धा पाठवून देते, तिथं काही सापडलं नाही तर तेवढी यंत्रणा आमची वेळ वाया जातो आहे. जिथं खरंच काय झालं आहे तिथं आम्ही पोहोचू शकणार नाही वेळेवर. त्यामुळे दॅट केअर शॉल बी टेकन. मी आमच्या कालच्या ह्याच्यामध्ये सांगितले लोकांना, आमच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना की आपल्याकडे प्रत्येक माणूस आजचा आमच्यासाठी म्हणजे व्हिडिओ सर्व्हंट टीम आहे. म्हणजे प्रत्येक जो आपला ज्याच्याकडे मोबाईल आहे तो घेऊन फिरतोच आहे आपल्याकडे. त्यामुळं सगळ्यांनी काळजी घ्यावी अशी आपल्या सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत. कॅन्डिडेट्स आम्ही पार्टी लोकांना पण आम्ही त्यांची मिटिंग झाली माझी आता, त्यांनाही सूचना दिली आहेत की आपण भंग होणार असेल तिथं भंग होणार नाही अशा पद्धतीने काम करावं, आम्हाला सहकार्य करावं, आम्हाला संधी देऊ नये आमच्यावर त्यांच्या ॲक्शन घेण्याबाबतची. तशी अपेक्षा आम्ही तुमच्याकडे करतो आहे की तुम्ही आम्हाला सहकार्य करावं, आवश्यक तिथे आम्हाला मदत करावी, जेणेकरून आपल्याला ही सगळी जी आपली निवडणूक पूर्ण जे उत्सव साजरा म्हणतो आपण आता निवडणूक उत्सव म्हणतो आहे तो आपण साजरा करण्यासाठी आपल्याला सगळ्यांना सहकार्य करायचं आणि आपण चांगल्या पद्धतीने हे काम पूर्ण करू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.